आत्ता बसलेल्या आपण सगळ्यांना जे ऐकतायत त्यांना त्यांच्या मुलांसाठी बेस्ट टीचर्स पाहिजेत. असे बेस्ट टीचर्स मिळाल्यानंतर जेव्हा आपली मुलं बेस्ट होतील तेव्हा मात्र आपल्या मुलांना आपल्याला बेस्ट टीचर नाही करायचं. मग बेस्ट टीचर्स का इतर ग्रहावरून येणारे आपल्याकडे? मला असं वाटतं शिक्षणाने आत्मविश्वास वाढावा, न्यूनगंड कमी व्हावा. काय नाही हे न बघता काय आहे त्यासह कसं पुढे जाता येईल त्यासाठी प्रोत्साहन शिक्षणातून आपल्याला देता येईल. आपल्यापैकी किती लोकांना असं वाटतं की शिक्षणाचं फार महत्त्व आहे आपल्या आयुष्यात आणि आपल्या समाजात? किती लोकांना वाटतं? जरा हात वर करून सांगाल. ठीक आहे, खरंच आहे महत्त्व. मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे. ज्या समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढतं त्या समाजात समस्या कमी झाल्या पाहिजे की वाढल्या पाहिजेत? कमी झाल्या पाहिजेत, बरोबर. मागच्या 40 वर्षात आपल्या देशात शिक्षणाचं प्रमाण वाढलं की कमी झालं? वाढलं. आणि समाजातल्या समस्या वाढल्या की कमी झाल्या? काहीतरी गडबड आहे, काहीतरी चुकतंय. तेच आज मी तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडणारे, बोलणारे आणि मी पण समजून घेणारे, शिकणारे. मी यजुर्वेंद्र महाजन. खरं म्हणजे मी यजुर्वेंद्र महाजन नाही आहे, ते माझं नाव आहे. माझी ओळख ही माझ्या नावात, माझ्या पदात नसते हे समजायला खूप वेळ लागला, कारण शाळेतून आणि शिक्षणातून ते समजलं नाही. ग्रामीण भागात माझं पूर्ण शिक्षण झालं. अभ्यासात मी साधारण मध्यम होतो. आपली मानकं कधी कधी समजत नाही अशी असतात, साधारण मध्यम. आणि त्याचं कारण होतं की मला शिक्षणाबद्दल किंवा अभ्यासाबद्दल गोडी नव्हती. मार्क कमी यायचे, त्याच्यामुळे मला सगळे असं म्हणायचे की हा बरा आहे. त्यामुळे मार्क्स यायचे नाही म्हणून अडचण होती. मला मार्क्सवरून एक आठवलं, मी शिक्षणात काम करतो. एक पालक आलेत माझ्याकडे. पालक म्हणजे मेथी पण होते बरोबर. आई आणि वडील दोघं आलेत आणि कुठेतरी सरकारी नोकरीतच होते, क्लरिकल ग्रेडला असतील काही, मला आता आठवत नाही. अत्यंत अस्वस्थ. तुम्ही नवरा बायको एकत्र अस्वस्थ दिसलत की समजायचं मुलांचा प्रश्न आहे काहीतरी. ते माझ्याकडे आले आणि मला म्हटले, सर काहीही करा, आमची अडचण सोडवा. म्हटलं काय झालं? त्यांनी अडचण काय सांगितलं ऐका. ते म्हटले, मला सांगा, म्हटले सर एका इयत्तेतून दुसऱ्या इयत्तेत गेलं आणि वय वाढलं की माणूस शहाणा झाला पाहिजे का वेडा झाला पाहिजे आधीपेक्षा? मी उत्तर काय दिलं माहिती आहे? म्हटलं हे रिलेटिव्ह आहे, आपण असं सांगू नाही शकत. पण म्हटलं नाही ठीक आहे, प्रगती झाली पाहिजे. म्हटले माझा मुलगा मागच्या वर्षी 9वीला होता, त्याला 98 मार्क्स होते. ह्या वर्षी रिझल्ट लागला, त्याला 94 मार्क्स आहेत. आणि आमचं प्रचंड याच्यावर वाद होतोय की असं कसं घडलं, आणि दुसरा वाद असतोय कोणामुळे घडलं. मी अशा लोकांची फार जास्त वेळ बोलत नाही, वेळ वाया जातो फार. मी त्यांना एकच प्रश्न विचारला आणि त्याच्यानंतर ते निघून गेले आनंदाने. मी त्यांना असं विचारलं की तुम्हाला आणि वहिनींना दोघांना मिळून एखाद्या वर्षी कधी 98 होते? म्हणजे बेरीज. मी अभ्यासात साधारण होतो, पण मला खेळायला खूप आवडायचं. मला कोणाला तरी मदत करायला खूप आवडायचं. मला एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज खूप आवडायच्या. पण याकडे कोणाचं लक्ष नव्हतं. लक्ष हेच होतं की याचा अभ्यास नाही बरोबर. आणि त्यात माझे वडील डॉक्टर. आता ती माझी चूक नाही ना, पण ते लोकांनाही फार असं वाटायचं की डॉक्टरचा मुलगा असं. आणि त्यात असं झालं, 12वीला झालं 12वी आणि मी आर्ट्स घेतलं. का काय झालं? वेडेपणाची ही आयुष्यातली पहिली पायरी होती. मला माहिती नव्हतं की ही कुठे घेऊन जाणार आहे मला. मी आर्ट्स घेतलं.
आपल्याकडे कोणी आर्ट्स घेत नाही शक्यतो. मी मुंबईची गोष्ट नाही करत आहे फार, अर्थात मुंबई ते तसंच आहे बऱ्यापैकी. आपण शिक्षणामध्ये आपले काही मानकं प्रस्थापित केली आहे, खरं म्हणजे ती खोटी चुकीची आहेत. सायन्स चांगलं असतं, समजत कोणालाच नाही, निर्माण काहीच करत नाही त्याच्यातून, पण सायन्स चांगलं असतं. तुम्ही गुजराती आणि जैन असाल तर कॉमर्स चांगलं असतं. आणि आयुष्यात काहीच शक्य नाही असं जर तुम्हाला वाटत असेल, किती फंडामेंटल क्लिअर आहेत नाही आपले. तर अशा याच्यातून मी गेलो आणि आर्ट्स घेतलं. खूप त्रास झाला, पण नंतर नंतर मी हे शिक्षण घेतलं की त्रास करून नाही घ्यायचा. लोक साधारण असतात आणि ती आपल्यामध्ये इतरांना आणून आपली संख्या वाढवण्याच्या प्रयत्नात असतात. खरंच का शिक्षण घेतो आपण, का करिअर कसं निवडतो आपण. मी ग्रॅज्युएट झालो, मला माझ्या वडिलांनी पुण्यात पाठवलं. त्यांची इच्छा होती मी अधिकारी व्हावं. माझी तोपर्यंत कुठलीच इच्छा तयार झाली नव्हती, त्यामुळे मी त्यांनी सांगितलं तसं केलं. मला कायम काही प्रश्न पडतात. 15 वर्ष शिक्षण व्यवस्थेत राहून सुद्धा मी आयुष्यात काय करायचं हे मला का समजत नाही. काय करायचं हा तर फार पुढचा विषय आहे. मी कोण आहे, माझ्यात काय आहे, हे सगळं कशासाठी असतं हे काहीच समजत नाही. सगळा गोंधळ. तिथे पाठवल्यावर मला लक्षात आलं की मला इतरांना सांगायला खूप आवडतं. ज्याला आपण आपल्या भाषेत शिकवणं म्हणतो, त्याला आपण सांगणं म्हटलं पाहिजे. मला फार आवडतं. मला इतरांना मदत करायला खूप आवडतं, एवढं मला समजलं होतं. आणि त्याच दरम्यान विवेकानंद आणि त्यांच्यासारखी काही महान लोक आयुष्यात आली. आणि मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा. आपण इतरांसाठी जर खरंच जगलो तर खरंच जगलो, अन्यथा आपण मृत आहोत. आपण प्रत्येकजण महान कार्य करण्यासाठी जन्माला आलो आहोत, अशा काही विचारांनी प्रचंड प्रभावित झालो. आणि ठरवलं हे विचार आपल्याला जगता आले पाहिजे. आणि म्हणून मी माझं करिअर ठरवलं. एव्हाना माझे वडील वारले होते अचानक. आणि मी माझं करिअर ठरवलं की त्या अगोदर मला एक प्रश्न फार अस्वस्थ करायचा. मला खूप अगोदरपासून प्रश्न पडायचे आणि मला लोक म्हणायचे तुला का प्रश्न पडतात. मला तेव्हा समजायचं नाही म्हणून मी उत्तर दिलं नाही. आज मला कोणी म्हटलं तर मी सांगतो मला का पडतात ते सोडा, तुम्हाला का पडत नाही हा प्रश्न आहे. मला प्रश्न हा पडला, मी श्रीमंत नाही मध्यम घरात होतो, ग्रामीण भागातून. माझ्या वडिलांनी मला चांगलं शिक्षण घ्यायला शहरात पाठवलं. याचा अर्थ असा आहे सरळ, ज्यांच्याकडे पैसे नाही त्यांनी मागे राहावं, त्यांना चांगलं काय ते मिळणार नाही आयुष्यात. मला ही दरी फार अस्वस्थ करून गेली आणि मी ठरवलं की आपण खेड्यात परत जायचं आणि गुणवत्तापूर्ण आणि संस्कारक्षम शिक्षण ग्रामीण आदिवासी भागात द्यायचं. निर्णय पक्का झाला. तुम्ही आत्ता टाळ्या वाजवत आहात, तेव्हा मला सगळे वेड्यात काढत होते. मला सल्ले काय प्रकारचे दिले ते तुम्हाला सांगतो. काही वर्ष शहरात राहा, पैसे कमव, सेटल हो, म्हणजे लग्नही होईल. आणि एकदा आयुष्यात सेटल झालास की मग सामाजिक काम वगैरे कर. लोक मला असं लक्षात आलंय, असं सेटल होण्याची वाट बघत बघत अक्षरशः मरून जातात, पण जीवन जगत नाहीत. कारण ते सेटलच होत नाही आयुष्यभर, सेटलच होतात नंतर. का घेतो शिक्षण, का करतो करिअर. आम्हाला मार्क्स हवेत. आम्हाला मार्क्स याकरता हवेत की आम्हाला चांगल्या ब्रँचला ॲडमिशन हवी आहे. चांगल्या ब्रँचही ठरलेल्या आहे, 2-3च आहेत, बाकी सगळं टुकार कार्यक्रम आहेत. आणि आम्हाला तेच चांगलं करिअर पाहिजे ज्याच्यातून चांगल्या दर्जाचा पैसा मिळतो, पद मिळतं, पैसा मिळतो, प्रतिष्ठा मिळतं. म्हणून आम्ही शिक्षण घेतोय. ग्रामीण भागात विचारा, शहरी भागात विचारा, शिक्षण करिअर का. भाकरी मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी नोकरी मिळाली पाहिजे, आणि हे 2 मिळालं की छोकरी मिळाली पाहिजे. इतका साधा उद्देश आहे, याच्या पलीकडे विचारच नाही. आणि त्या नजरेतून मला बघत असल्यामुळे लोक मला वेडं म्हणत होते. पण मी कसं करिअर निवडलं माहिती आहे. सुदैवाने मला वेगळं शिक्षण मिळू शकलं वातावरणातून.
समाजातून, आजूबाजूच्या माझ्या मित्रांकडून मला जे आवडत होतं, मला जे जमत होतं आणि मला ज्याच्याने छान वाटत होतं आणि ज्यात मला काहीतरी करण्याची स्वप्न पडत होती, तेच करिअर मी निवडलं. मी कोणाचंच ऐकलं नाही. आणि त्याच्यानंतर मी ते फॉलो केलं. गेलो ग्रामीण भागात, खेड्यामध्ये. गुणवत्तेचं शिक्षण म्हणजे गुण मिळतात ते नाही, ज्याच्याने खरंच संस्कार मिळतात. एक सोपी व्याख्या सांगू मला जी जाणवली आहे. स्वतःला ओळखता येणं आणि जगाला ओळखता येणं हे शिक्षणातून झालं पाहिजे. स्वतःला शोधता येणं, स्वतःचा शोध घेता येणं, ते ठरवलं करायचं. ग्रामीण भागामध्ये गेलो, प्रवास करायला सुरुवात केली आणि मी खरं म्हणजे मास्तर झालो. मला मास्तर व्हायचं होतं, शिक्षक व्हायचं होतं. आत्ता बसलेले आपण सगळ्यांना जे ऐकतायत त्यांना त्यांच्या मुलांसाठी बेस्ट टीचर्स पाहिजेत. असे बेस्ट टीचर्स मिळाल्यानंतर जेव्हा आपली मुलं बेस्ट होतील, तेव्हा मात्र आपल्या मुलांना आपल्याला बेस्ट टीचर नाही करायचं. मग बेस्ट टीचर्स का इतर ग्रहावरून येणार आहे आपल्याकडे. त्या दरम्यान माझं लग्न ठरलं आणि असं ठरवलं की आपण लग्न करताना रजिस्टर लग्न करूयात. एक 5-50 लोकांना फक्त बोलूयात. त्याच्यातून जे पैसे वाचतील त्याच्यातून 10 मुलं शिक्षणासाठी दत्तक घेतलीत. निवास, भोजन, प्रशिक्षण सगळं त्यांना देऊयात. 10 मुलं पहिल्यांदा आली आणि त्या कार्यक्रमाचं रूपांतर गुरुकुल म्हणून झालं. पूर्ण राज्यातून मुलं यायला लागली गरजू. आणि मग मी ठरवलं की आपण आमची शेवटची जमीन उरली होती 10 एकर. ती 10 एकर वडलोपार्जित जमीन विकली आणि त्याच्यातून ह्या मुलांचा प्रकल्प मोठा व्हायला लागला. आपल्या संस्कृतीत असं म्हटलंय, चला आपण सगळे एकत्र येऊया आणि आपण एकमेकांसोबत शिकूयात. मी कोणीतरी शिकवणार आहे, तुम्ही कोणीतरी शिकणार आहे आणि मग आता तुमचा उद्धार होईल. कधीच होणार नाही, कोणाचाही झालेला नाही. पोटा पाण्यासाठी शिक्षण ही संकल्पना ग्रामीण भागातली मोडून काढून आपल्या आयुष्याचं प्रयोजन शोधण्यासाठी शिक्षण हे फार अवघड काम करायला घेतलेलं होतं. आपल्याला पोटा पाण्याची अडचण नाही आहे म्हणून आपण ते इमॅजिन नाही करू शकत. मला असं वाटतं हे शिक्षण असतं. प्रवास करणं, चांगलं वाचणं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहणं आणि चांगल्या लोकांचं ऐकणं. आणि मग मला समजलं की समाजामध्ये अंध अपंग मुलं असतात, ती भेटत गेली. मला पुन्हा प्रश्न पडला, ही मुलं कलेक्टर का होत नाहीत? ही मुलं संपादक का होत नाहीत? ही मुलं मोठी उद्योजक का होत नाहीत? ही मुलं खासदार का होत नाहीत? मी त्या मुलांना असं म्हटलं की तुम्ही अपंग नाही आहात, कारण तुम्ही म्हणजे तुमचं शरीर नाही आहे आणि तुमच्या शरीरातलाही एक भाग फक्त कमी आहे. बाकी तुम्ही खूप छान आहात. तुमच्यात जबरदस्त ताकद आहे. तुम्ही जा पुढे, आम्ही आहोत तुमच्या सोबत. आणि तुमचा जन्म देण्यासाठी झाला आहे, फक्त घेण्यासाठी नाही झाला आहे. तुम्ही निर्माण करू शकतात, हा आत्मविश्वास त्यांच्यात रुजवला. ती मुलं पुढे जायला लागली. त्याच्यातली एक मुलगी रीना अशीच आली की विचारांनी पूर्ण खचलेली, कुटुंबाने साथ सोडलेली. आणि ती रीना आता काय करते हे एका छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल. रीना बारेला. नमस्कार, मी रीना कैलास बारेला. मी महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील आहे. माझे आई वडील शेतात मजदुरी करतात. 3 वर्षापूर्वी दीपस्तंभ फाउंडेशनच्या मनोबल प्रकल्पात मी प्रवेश घेतला आणि नंतर माझं संपूर्ण आयुष्य बदललं. आता मी मंत्रालयामध्ये लिपिक टंकलेखक म्हणून उद्योग ऊर्जा कामगार विभागात कार्यरत आहे. माझ्यासारख्या लाखो अपंगांना या संस्थेची गरज आहे. म्हणून मी निश्चय केला की माझ्या पहिल्या पगारातील 10,000 रुपये या प्रकल्पाच्या बांधकामासाठी देईल. मला असं वाटतं शिक्षणाने आत्मविश्वास वाढावा, न्यूनगंड कमी व्हावा. काय नाही हे न बघता काय आहे त्यासह कसं पुढे जाता येईल, त्यासाठी प्रोत्साहन शिक्षणातून आपल्याला देता येईल. मला पंकज भेटला. आपल्या मुलांना जरूर सांगा, शिक्षणामध्ये आपण
खरं म्हणजे आयुष्यातल्या अडचणी, अडथळे आणि अपयशांवर मात करायला कधी शिकवतच नाही. सुखासाठी शिकवतो, आसक्तीसाठी शिकवतो. खरं म्हणजे खरं शिक्षण हे अनासक्त करतं ते खरं शिक्षण, जे आपल्याला मुक्त करतं ते खरं शिक्षण, आणि आपण याच्या बरोबर उलट शिकवतो. पंकजला दोन्ही पाय नाहीत. पंकजला पाठीचा कणा नाही, त्याला बसता येत नाही एका पोझिशनला. तिसरं, पंकजला 50% दृष्टी नाही. चौथं, 7व्या महिन्यात जन्म झालाय पंकजचा, त्यामुळे शरीर छोटं आणि वीक आहे, दर महिन्याला आजारी असतो. 5वं, पंकज 3 वर्षाचा असताना वडील वारले पंकजचे, बेरोजगार होते. आणि 6वं, पंकज 8 वर्षाचा झाला, पंकजची आई गेली. हे पंकजला वडील नाही, पंकजला आई नाही. पंकजला बहीण आहे, तिचा डिवोर्स झालाय आणि ती अशा रोगाने पछाडली की पुढच्या काही महिन्यात ती जाईल. पंकजला भाऊ आहे, तो दारुड्या आहे आणि तो अशा त्याच्या भावाला रोज मारहाण करायचा. मी माझ्या मुलांना ज्यांच्याबरोबर शिकवतो सांगतो की बेटा, अडचणी याला म्हणतात. आता बांधकाम करायला घेतलंय एक 8-10 कोटीचं, कारण घर नाही, 14 बिल्डिंग्स भाड्याने घेतल्या आहे. तर आत्ता सुटी लागणार आहे उन्हाळ्यात. पंकज मला काय म्हणतो माहिती आहे, एक 8 दिवसापूर्वीच, सर आपल्याला घर बांधायला खूपच पैसा लागणार आहे, मला आता सुटी लागेल, तर तुम्हाला असं काय वाटतं की मी असं काय काम करू की मी काहीतरी याच्यात योगदान देऊ शकेल. तुम्हाला माहिती आहे, आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये प्रश्नांची उत्तरं लिहून आपण मेरिटला येतो. मला असं वाटतं पंकजने प्रश्न विचारून तो माझ्यासाठी मेरिटला आलेला आहे. अशी मुलं भेटली, आपण फार भाग्यवान आहोत. आपली मुलं फार चांगली आहे, पण आपण कायम कंप्लेंट मोडमध्ये आहोत, आपल्याला अधिक पाहिजे. आपली मुलं म्हणजे आपल्यासाठी पैसे कमवण्याचं माध्यम झाली आहे असं वाटायला लागलं आहे, किंवा आपली प्रतिष्ठा जपण्याचं माध्यम. त्यांना काय आवडतं, त्यांना काय भावतं, त्यांना काय हवं आहे, त्यांना काही शोधता येतं आहे का, त्यांना कशात आनंद मिळेल, आणि हे सगळं चांगलं असतं बेटा. शिक्षण हे जग खूप चांगलं आहे, तू कोणत्याही क्षेत्रात जा, तुला जे आवडतं त्याच्यात तू एक्सलन्स दे, असं सांगण्याची वेळ आली आहे. हे मी माझ्या मुलांना सांगितलं. आज अल्पना दुबे नावाची एक मुलगी आमची असिस्टंट कमिशनर ऑफ इन्कम टॅक्स झालेली आहे, UPSC पास झाली आहे, पूर्ण ब्लाइंड आहे. सुंदर आयुष्य मिळालं आहे. या आयुष्यात आम्ही जे शिक्षण देतो आणि घेतोय, आपण जोपर्यंत शिक्षण घ्यायला सुरुवात नाही करणार, आपण मुलांना देऊ नाही शकणार. आनंद, आत्मविश्वास आणि आत्मसन्मान देणारं शिक्षण आपल्याला निर्माण करता येईल का? या आपण सर्व एकत्र येऊयात आणि एक सुंदर सुसंस्कृत समाज आपल्या जिवंत असतानाच बघूयात आणि पुढच्या पिढीला एक भेट देऊयात. हे जग अधिक सुंदर करूयात आणि आपलं जीवन अधिक अर्थपूर्ण करूयात. धन्यवाद.